हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट व मस्त असे सँडविचेस कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे मी एक काकडी घेतलेली आहे। ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे। त्यानंतर इथे आपण 2 ते 2.5 चमचे हंकड घेणार आहोत। हंकड म्हणजे आपण यातलं जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत आणि घट्टसर असं जे दही आहे ते घेणार आहोत। त्यानंतर यामध्ये 2 चमचे मेयोनीज टाकून घ्यायचं आहे। अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकायची आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जी काकडी जी किसून घेतलेली होती ती टाकणार आहोत। काकडी टाकण्याआधी यातलं जे एक्सेस पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे। त्यानंतरच ही काकडी याच्यात टाकायची आहे। हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। जोपर्यंत आपले सँडविचेस रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। इथे स्टफिंग जी आहे ती रेडी झालेली आहे। चला तर आता आपण सँडविचेस असेंबल करूया। त्यासाठी इथे मी सगळ्यात आधी ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत। ह्या ब्रेड स्लाइसचे आपण आता कॉर्नर्स कट करून घेणार आहोत। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। चला आता आपण सँडविच असेंबल करून घेणार आहोत। सगळ्यात आधी 2 ब्रेड स्लाइसला चटणी लावून घेणार आहोत आणि 2 ब्रेड स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेणार आहोत। त्यानंतर स्टफिंग जी आहे ती व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची आहे। त्यानंतर सँडविचला अजून चटपटीत बनवण्यासाठी यावर आपण चाट मसाला स्प्रिंकल करून घेणार आहोत। त्यानंतर सँडविच आपण व्यवस्थित असं क्लोज करून घेणार आहोत। अगदी झटपट व चविष्ट असे हे सँडविचेस रेडी होतात। हे सँडविचेस ब्रेकफास्टमध्ये किंवा इव्हिनिंग स्नॅक्समध्ये बनवूनही तुम्ही एन्जॉय करू शकता। लहान मुलं तर हे सँडविच फारच आवडीने खातात। अगदी क्रीमी व सॉफ्ट असे हे सँडविच रेडी होतात। तुम्ही इथे बघू शकतात किती मस्त असे हे सँडविचेस रेडी झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।